अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। देवगडच्या मधल्या बाजारपेठेतील देवगडच्या पोस्ट ऑफिसची कहाणी अजब आहे। 1954 साली नोव्हेंबरमध्ये सुरू झालेल्या या पोस्ट ऑफिसची इमारत तितकीच जुनी आहे। अंधारलेल्या वातावरणात येथे कर्मचारी कॉम्प्युटरवर काम करताना दिसतात, पण उंदरांनी कुरतडलेल्या वायरिंगचे जंजाळ सर्व्हर डाऊन असल्यानं काम बंद ही अवस्था। या पोस्ट ऑफिसचा उद्धार कधी होणार असं सर्वांना वाटतंय। देवगडच्या मधल्या बाजारपेठेतल्या पोस्ट ऑफिसची कहाणी अजब आहे। 1954 साली नोव्हेंबरमध्ये सुरू झालेल्या या पोस्ट ऑफिसची इमारत तितकीच जुनी, कौलारू, अंधारलेली आणि बिकट वाटेवर असलेली। अंधारलेल्या वातावरणात इथं कर्मचारी कॉम्प्युटरवर काम करताना दिसतात, पण उंदरांनी कुरतडल्यामुळं वायरिंगचं जंजाळ, सर्व्हर डाऊन असल्यानं काम बंद ही अवस्था। सर्वांचेच हाल होत आहेत। या पोस्ट ऑफिसचा उद्धार कधी होणार असं सर्वांना वाटतं। पोस्ट ऑफिस रस्त्यापासून आतल्या बाजूला आहे, त्यात आजूबाजूला रान वाढतंय, मग ग्राहकांना रस्ता शोधत शोधत आत जावं लागतं। पायवाट चिंचोळी आहे, म्हणून दुचाकी, चारचाकी मुख्य रस्त्यावरच लावाव्या लागतात। ज्येष्ठ नागरिक, अपंग यांनी तर पोस्टात जायलाच नको अशी अवस्था आहे। रान वाढल्यामुळं डासांचा उपद्रव आहे, शिवाय सरपटणाऱ्या जनावरांची सतत भीती असते। रांगेतील ग्राहकांना बसण्याची कुठलीही व्यवस्था इथं नाही। सर्व्हर डाऊन असला तर सतत कामाचा खोळंबा होतो। कर्मचाऱ्यांच्या समस्या अनेक आहेत। जुनी इमारत असल्यानं कोंदट व काळोख्या वातावरणात त्यांना काम करावं लागतं। एसटी आगारापासून लांब असल्यानं टपालाची ने-आण करणं कठीण होऊन बसलंय। खरं तर एसटी आगाराच्या जवळच पोस्टाची स्वतःची 18 गुंठे जमीन आहे, ती सुद्धा कित्येक वर्ष पडीक आहे। त्याचा वापर करून सरकार या दुर्लक्षित खात्यासाठी नवीन सुसज्ज इमारत देऊन पोस्टाला कात टाकायला मदत करणार का, हाच खरा प्रश्न आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।